जामनेर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2018 कोण मारणार बाजी जेबीएन महाराष्ट्र न्यूज वर दररोज बघा प्रचाराची रणधुमाळी आरोप प्रत्यारोपांच्या फैरी कोण करणार शहरवासियांना राजी कोण मारणार निवडणुकीत बाजी जेबीएन महाराष्ट्र न्यूज वर बघा रोज कोण मारणार बाजी जेबीएन महाराष्ट्र न्यूज वर बघा निवडणुकीची बातमी ताजी कोण मारणार नगर परिषदेत बाजी कोण होणार लोकनियुक्त नगर अध्यक्ष कोण कोण होणार नगर सेवक जेबीएन महाराष्ट्र न्यूज वर दररोज बघा प्रचाराची रणधुमाळी जामनेर नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या पंचवार्षिक निवडणुकीच्या संदर्भामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगराध्यक्षपदासाठी लोकयुक्त नगराध्यक्ष म्हणून श्रीमती सौ अंजलीताई उत्तमराव पवार तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे 12 नगरसेवक आणि काँग्रेसचे 10 नगरसेवक यासाठी उमेदवार उभे आहे. आम्ही जामनेर नगर परिषदेच्या विकासासंदर्भामध्ये निवडणूक लढवत आहोत. विकास म्हणजे काय याची व्याख्या आम्हाला विरोधकांकडून घ्यायची आहे. विरोधकांकडून घेण्याचा अर्थ असा की विरोधकांची सत्ता गेल्या 7-7.5 वर्षापासून त्यांच्या ताब्यात आहे. मध्यंतरी 2.5 वर्ष माननीय लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष पारसभाऊ ललवाणी यांनी ह्या शहराला 40 कोटी रुपये हे आघाडी शासनाकडून आणलेले आहे. आणि त्या 40 कोटीच्या संदर्भामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून पाणीपुरवठा योजना तसेच पाण्याच्या टाक्या आणि रस्त्याचं काँक्रिटीकरण असे विकासाचे कामं केलेले आहे. पण हे कामं करत असताना गेल्या 2.5 वर्षामध्ये काही आमच्या दलबदलू नगरसेवकांना विद्यमान आमदार माननीय गिरीशभाऊ महाजन आणि त्यांच्या सौभाग्यवतींना नगराध्यक्षपदासाठी त्यांनी हा विडा उचलला की जामनेर शहराचा मला विकास करायचा आहे आणि मला नगरसेवकांनी साथ द्यायला पाहिजे. साथ देण्याचा अर्थ हा विकासाचा एक मुद्दा होऊ शकतो, पण पैसे देऊन एक त्यांना आमिषाला बळी पाडून काही लोकांना हाताशी धरून त्यांनी नगराध्यक्ष केलं हा लोकशाहीचा बळी घेतलेला आहे. ह्या लोकशाहीचा बळी घेऊन जर एखाद्या शहराचा विकास होत असेल तर तो विकास या जनतेला मान्य आहे का? आणि विकास म्हणजे नेमकं काय की ज्या नगराध्यक्ष म्हणून राजूभाऊ बोरा असतील, पारसभाऊ ललवाणी असतील यांनी ज्या कामाला जे कामं केलेले होते, रस्त्याचे कामं असतील, गडारी केलेल्या होत्या, हे सगळ्या लोकांना माहिती. आणि नेमके तेच रस्ते आज खोदून पडलेले. नगरपालिकेच्या माध्यमातून नगरसेवक म्हणून ज्यांनी काम करायला पाहिजे होते ते गेल्या 5 वर्षामध्ये हे विद्यमान नगरसेवक जे होते हे नागरिकांना खरोखर त्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये ते सार्थक झालेले आहे का? आज काही नगरसेवक त्यांना परत उमेदवारी दिली गेली, हे उमेदवार खरंच त्यांच्या लायक आहे का? त्यांनी स्वतःच्या आत्म्याला विचारायला पाहिजे की मी ह्या लोकांना गेल्या 5 वर्षामध्ये न्याय दिला आणि म्हणून मी आज त्यांच्या दारापुढे जाऊन मत मागण्याचा मला हक्क आणि अधिकार आहे. तो अधिकार त्यांनी खरोखर आयापूर्वीच गमवलेला आहे. आणि त्यांनी जर गमवलं नसेल आणि त्या पद्धतीने परत पुन्हा ते निर्लज्जपणे आपल्यासमोर मतदार मागायला येत असेल तर आपल्या लोकांना तो हक्क देण्याचा अधिकार आहे का, या लायक ते आहे का, हा ठरवण्याचा लोकशाही पद्धतीने हा तुम्हाला मला सगळ्यांना अधिकार आहे. आणि या अधिकाराचा आपण वापर आज योग्य वेळी करण्याची धमक आपल्यामध्ये पाहिजे. माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांनी आपल्याला जो अधिकार दिला त्या अधिकाराचा आपण वापर कधी करणार आहोत? विकासाच्या मुद्द्यावर हे माननीय आमदार साहेब आपल्या शहराचा विकास करतील असं सर्वसामान्यांना सुरुवातीला वाटत होतं. आम्ही विरोधी पक्ष म्हणून सुद्धा आम्हाला असं वाटत होतं की ह्या शहराची ते बारामती करतील. बारामती हे स्थान आमच्यासाठी एक आदर स्थान आहे. माननीय आमदार पवारसाहेब, अजितदादा, सुप्रियाताई यांच्यासाठी बारामती म्हटलं की आमचं ते परिवार, आमचं कुटुंब आम्हाला दिसतं. आणि ते कुटुंब जर आमच्या शेजारी आमच्या गावात येत असेल तर आम्ही त्यांचं स्वागतच करू. पण बारामती म्हणून चालणार नाही, तशी कृती पाहिजे. आणि त्या कृती करण्यासाठी तुम्ही 300 कोटीचा निधी आणला, अजितदादांच्या नाकावर टिच्चू ठेवून आणला, पण त्याचं काम अजितदादाच्या नाकावर टिच्चू ठेवून काम करण्याची पद्धत तुमची आहे का? तो कामाचा मुद्दा तुम्ही केला का? आणि करणार असाल तर कधी करणार असाल? गेल्या 1 महिन्यापासून जो कामाचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला, प्रत्येक समाजाला मंगल कार्यालय बांधण्याचा मुद्दा उचलला, उद्घाटनं केले, प्रचाराचं नारळ फोडलं, हे सगळं इथपर्यंत ठीक आहे, पण गेले 2.5 वर्षापासून तुम्ही केलं काय? ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लोकांना द्यायचं आहे. आणि ते देण्याअगोदर ह्या लोकांनीसुद्धा त्यांना विचारायचं की माझ्या घरासमोरच्या नालीमध्ये पाणी तुंबतं आहे, त्या पाण्याचा प्रवाह कोण्या दिशेने जातो आहे? जामनेर शहरामध्ये जी पाईपलाईन सांडपाण्याची जी पद्धत तुम्ही वापरली त्याच्यामध्ये 4.5-5.6 इंचाचा पाईप टाकलेला आहे. पूर्ण शहराचं पाणी त्या पाईपलाईननं जाईल का? हा मुद्दा कोणी मांडायला पाहिजे, कोणी केला पाहिजे, हे ठेकेदार कोण आहे,
त्यांची कार्यपद्धती कशी हे लोकांनी विचारायला पाहिजे. आज 350-300 कोटी तुम्ही निधी आणला, हा निधी नेमका कोणाचा आहे? तो आमचा निधी आहे. आमच्या निधीची विल्हेवाट लावण्याचा अधिकार आम्हाला आहे. जर ते काम रीतसर मार्गानं होत नसेल तर तो उठून त्याला थांबवण्याचा अधिकारसुद्धा आमचा आहे. पण तुम्ही अशा अडाणी लोकांना ठेके देऊन हे पूर्ण शहर जामनेर शहर हे उकरून ठेवलेलं आहे आणि ते तुम्ही कधी सरळ करणार? आमचा आता विचार झालेला आहे की हे काम करण्याची पद्धत तुमची चुकीची आहे, काम तुम्ही करू शकत नाही. म्हणून सत्ताधारी पक्ष हा सामनेर शहरात तर आम्ही उखडून टाकणारच आहे, कारण त्या लायक तुम्ही नाही आहे. माननीय आमदार साहेब असतील, माजी नगराध्यक्ष म्हणून आमच्या साधनाताई असतील, त्यांनी खरोखर त्या वेळ दिला का? नगराध्यक्ष म्हणून तुम्ही गेल्या 2.5 वर्षामध्ये त्या खुर्चीवर बसलेलं कधी मी आत्तापर्यंत पाहिलेलं नाही. जामनेर शहराच्या एका नगरसेवकांनी म्हणा किंवा नागरिकांनी सुद्धा त्यांची तक्रार आज 2.5 वर्षात केली नाही. का केली नाही? कारण तिथं नगराध्यक्ष म्हणून कुठेही कोणीही दिसत नव्हतं. शिव मॅडम होत्या तर शिव मॅडम त्यांच्यापुरतं काम करत होत्या. प्रशासकीय अधिकारी म्हणून त्यांनी त्यांची ड्युटी बजावली, पण त्या ड्युटीलासुद्धा ते लायक राहिलेले नाही, कारण त्या ड्युटीसुद्धा तुम्ही ह्या नागरिकांना न्याय देऊ शकले नाही, असं माझं स्थानिक मत आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मला ह्या तुमच्या कामाच्या पद्धतीला मी निषेध नोंदवतो, कारण मी जामनेरचा नागरिक आहे. एक विरोधी पक्ष म्हणून माझी भूमिका मांडताना मतदारांना राजांना विनंती करीन की आपल्या जामनेर शहराला जे वैभव मिळवण्याची जी परंपरा होती, माननीय राजमल लखीचंद शेठ असतील, सुरेश भाऊ धारीवार यांचे वडील मनोहर धारीवाल असतील, राजू बोरा असतील, पारस ललवाणी असतील, मांगू मुच्छ असतील, जगन जबाजी असतील, प्रल्हाद भाऊ महाजन असतील, ह्या लोकांचे योगदान आहे. नवी पटेल असतील, अनेक मावीडियन समाजाचे लोकांनी इथं योगदान केलेलं आहे. इतर समाजाच्या प्रत्येक माणसाचं इथं स्थान निर्माण झालेलं आहे. पण अशा परिस्थितीमध्ये आपण एक ठराविक लोकांना घराणेशाहीच्या मुद्द्यावरून तुम्ही विरोध करत आहात. आज ती घराशाही कुठे? गेल्या 30 वर्षापासून तुमचे स्थानिक नगरसेवक असतील, तुमच्या विश्वासातले लोक होते, त्यासुद्धा तुमचे वाघ परिवार असतील, झालटे परिवार असतील, मराठी परिवार असतील, असे अनेक परिवार आहेत, त्या परिवारांनासुद्धा तुम्ही न्याय दिलेला नाही. जो माणूस आपल्या सहकाऱ्यांना न्याय देऊ शकत नाही, जो नागरिकांना न्याय देऊ शकत नाही, अशा माणसाला आज या खुर्चीवर बसण्याचा सुद्धा अधिकार नाही. आम्हालाही सांगण्याची ताकद आमच्यामध्ये का निर्माण झालेली, याचं कारण असं आहे की माननीय जिल्हाध्यक्ष सतीश अण्णा पाटील यांनी यांच्या भाषणामध्ये गेल्या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रचारफेरीमध्ये जाहीर केलं होतं की येणाऱ्या नगरपालिकेमध्ये आम्ही मराठा उमेदवार सोडून उमेदवारी देऊ. आणि त्याच पद्धतीने माननीय संजयदादा गरुड, पारसभाऊ ललवाणी यांनी माळी समाजाला न्याय दिला आणि आमची प्राध्यापिका डॉक्टर अंजलीताई पवार यांना आम्ही उमेदवारी दिली. ही उमेदवारी देण्याचं कारण असं की मॅडम असून त्यांना चांगलं उच्चभू शिक्षित आहे, त्यांना जामनेर शहराचं कॉलन्याचा भाग असेल, समाज असेल, सामाजिक कारण असेल, त्यांना पूर्ण त्याचं नॉलेज आहे, बोलण्याची त्यांच्या क्षमता आहे, काम करण्याची कृती आहे, त्यांचा अभ्यास आहे. त्यांचे पती प्राध्यापक उत्तमराव पवार हे लहानचे मोठे जामनेर शहरात झाले, खडानखडा त्यांना माहिती आहे, गावातला प्रत्येक इतिहास त्यांना माहिती आहे, इथले कार्यकर्ते असतील लोकांशी त्यांची नाळ जुडलेली, प्रत्येक समाजाला विश्वासाचा एक त्यांच्याकडे पाहण्याचा केंद्रबिंदू निर्माण झालेला आहे. अशा लोकांना न्याय द्यायचं नाही तर मग द्यायचं कोणाला? मी म्हणेल की आता गेल्या 5 वर्षापूर्वीसुद्धा नगरपालिका यांच्या ताब्यात होती, 2.5 वर्ष यांच्या ताब्यात होती, पण येणाऱ्या भविष्यामध्ये ही आमच्या पक्षाला त्यातल्या त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेस पार्टीला यांच्यावर विश्वास ठेवावं. आज आम्ही गेल्या वेळेस लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला होता, हे आम्हाला मान्य आहे की आमचे 14 नगरसेवक निवडून आले होते, पण या निवडून आल्यानंतरही काही लोकांनी आमच्या संघटनेचा हा बळी घेतलेला आहे, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून पुन्हा मी आमच्या पक्षाच्या वतीनं आपल्या नागरिकांना, कार्यकर्त्यांना, मतदारांना पक्षाच्या वतीनं भीक मागतो की यावेळेस आमच्यावर विश्वास ठेवा आणि या जामनेर शहराचा खरोखर विकास घडवण्यासाठी, विकास करण्यासाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आणि माननीय सौ प्राध्यापक डॉक्टर अंजलीताई पवार यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं अशी मी आग्रह विनंती करतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.